अनिता सापने रेसिपी आणि ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण वालाचं पातळ बिरड करणार आहोत। त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपण वाटण तयार करून घेऊ। तर इथे मी गॅस चालू करते आणि या जाळीवर मी खोबरं ठेवते। पहिले कांदा आणि खोबरं आपण भाजून घेऊया आणि मग याचं वाटण तयार करू। हे कांदा फोडून घेतले ना? हो, कांदा फोडून घेतला असं। खोबरं या वाटणामध्ये आपण काय काय टाकणार आहे? कांदा, खोबरं, आलं, लसूण, जिरं आणि एक कोथिंबीरचे दांडे असतात ना जाडमधल्या, त्या घ्यायच्या। याच्याने ना फ्लेवर चांगला येतो, एकदम मस्त वास येतो। छान खोबरं काढून घेऊ पहिले आपण, मग कांदा जरा होऊन देऊ। आता हा कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे आपलं। त्याच्यावरचं साल जास्ती काळं होतं ना, ते काढून टाकले मी। खोबरं पण थोडं घासून घेतलं असं सुरीने। आता हे कापून आपण वाटण तयार करून घेऊया। कांदा आणि खोबरं असं कापून घ्यायचं गरम आहे। लसूण, कोथिंबीरच्या काड्या, जिरं, थोडंसं आलं, हे आता आपण वाटून तयार करून घेऊ। ते मी भांडं तापत ठेवलेलं आहे, याच्यात आपण तेल टाकू। तेल गरम झालं का आपण राई टाकू। तेल तापलेलं आहे आपलं, आपण आता राई टाकू। राई चांगली तडतडली का त्याच्यात आपण थोडासा कढीपत्ता टाकूया। हा कांदा टाकला, कांदा कापून घेतलेला बारीक, तो टाकते। तर कांदा चांगला तांबूस झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया। आता टोमॅटो पण जरा चांगला मऊ झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण घरगुती लाल मसाला आहे तो घालते। थोडीशी हळद, हा किचन किंग मसाला आहे, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर। वाल थोडे कडवे असतात ना, पण थोडीशी साखर घालायची। साखर किंवा गूळ घालू शकता तुम्ही। आणि हे वाटण केलेलं आपण मग अशी कांदा खोबऱ्याचं हे घालून घेऊ। थोडं चांगलं फ्राय करून घेऊया। मसाला चांगला फ्राय झालेला आहे, हे वाटणाचं पाणी आहे थोडं घालूया आपण। इथे मी वाल घेतलेले आहेत आणि थोडंसं बटाटे घेतलेले आहेत, ते टाकूया। त्याच्यावर आपण झाकण ठेवूया। त्याच्यात थोडीशी वाफ काढून घेऊया, मग पाणी टाकू। आता याला एक चांगली वाफ आलेली आहे, आपण याच्यामध्ये आता पाणी घालूया। आपल्याला पाहिजे तेवढं आपण जाड पातळ करू शकतो, तर मला हे पातळ बिरड करायचं आहे। मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते टाकूया त्याच्यात। आपण बघूया आपण झाले का बिरड।
झालेलं आहे. आता आपण याच्यात थोडी कोथिंबीर घालूया. आता आपण गॅस बंद करूया. काढून असं पातळ पण चांगलं लागते आणि असं लपटपीत थोडं केलं ना ते पण छान लागते. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूला बेल आयकन असते त्याला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.